नमस्कार, पुरंदर न्यूज चॅनल मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। आजच्या ठळक बातम्या, वाळू तस्करांचा राजुरी पोंडे हद्दीत धुमाकूळ, महिला वनमजूर वनरक्षक यांना मारहाण करून जीव मारण्याची धमकी, मोठे रॅकेट उघड होण्याची शक्यता, फॉरेस्टचे अधिकारी घटनास्थळी रवाना, पालख्यांमुळे पोलीस बंदोबस्त पोहोचण्यास उशीर, सासवडमधील लांडग्याळी कोरोनाग्रस्त, त्यामुळे आमदार संजय जगताप, तहसीलदार रुपाली सरणोबत व मुख्याधिकारी विनोद जळक यांची लांडग्याळीत प्रत्यक्ष जाऊन पाहणी। आज सासवड शहरात एकाच वेळेस 13 जण पॉझिटिव्ह आले आणि त्यातील लांडग्याळीतील तिघांचा समावेश असल्याने संपूर्ण सासवड शहरात अक्षरशः कोरोनाचा हाहाकार उडाला आहे, त्यामुळे सासवडकर नागरिक चिंताग्रस्त झालेले आहेत। जेजुरी पालिकेच्या नगराध्यक्षा विना सोनवणे यांनी पुणे येथील धर्मादाय आयुक्त दिलीप कुमार देशमुख यांची भेट घेऊन खंडोबाची सेवा करणारे पुजारी, वाघ्या मुरळी व इतर व्यावसायिकांच्यावर आर्थिक संकट कोसळले असून त्यांना आर्थिक मदत करण्याची गरज असल्याचे निवेदन सादर केले आहे। पुरंदरमधील 302 शाळा अद्याप सुरू नाहीत। ऑनलाईनवर, व्हॉट्सअप व यूट्यूबवर या माध्यमातून शिक्षण देण्याचा शिक्षकांचा प्रयत्न। शाळा सुरू करण्यास शाळा व्यवस्थापन समिती व स्थानिक व्यवस्थापनाचा विरोध। त्यापैकी 219 प्राथमिक शाळा जिल्हा परिषदेच्या असून 640 शिक्षक त्यामध्ये कार्यरत आहेत। माध्यमिक, खाजगी, प्राथमिक इंग्रजी माध्यमांच्या व नगरपालिकांच्या शाळाही अद्याप सुरू झालेल्या नाही। जेजुरी पोलीस स्टेशनच्या कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश माने यांना दिनकर प्रतिष्ठानच्या वतीने नगराध्यक्ष विना सोनवणे यांच्या शुभहस्ते समाजभूषण पुरस्काराने आज सन्मानित करण्यात आले। पुढच्या महिन्याचा पगार करण्यासाठी कर्ज काढण्याची महाराष्ट्र शासनाला गरज। कोरोना संबंधित कर्मचाऱ्यांचा पगार 100% करणार, परंतु इतर कर्मचाऱ्यांच्या पगारात कपात होण्याची शक्यता, मंत्री विजय वडेट्टीवार यांची पत्रकार परिषदेत माहिती। जेजुरी खंडोबा शिखर पाहून आज सकाळी देवा तुझी सोन्याची जेजुरी असा भास होत होता, एका भक्ताने पाठवलेला फोटो। विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी आपल्या मुलाच्या लग्न समारंभात संबळ वाद्यावर धरलेला ठेका। सासवडचे नगराध्यक्ष मार्तंड भोंडे, मुख्याधिकारी विनोद जळक व आरोग्य विभाग प्रमुख यांचे कोरोना अहवाल निगेटिव्ह। पुरंदरवर कोरोनाचे महासंकट, आज 15 जणांचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह। पुरंदर तालुक्यात एकूण 15 रुग्णांचे अहवाल पॉझिटिव्ह आलेले आहेत। 2 नवीन रुग्ण कुंभारवळण येथील आहेत, 13 रुग्ण सासवड शहरातील आहेत, त्यापैकी 4 रुग्ण नवीन आहेत व 9 रुग्ण पूर्वीच्या रुग्णाच्या हायरिस्क कॉन्टॅक्टमधील आहेत, त्यामुळे आज पुरंदरमधील कोरोना रुग्णसंख्या 87 झाली आहे। कुंभारवळण येथील पितापुत्रांचा अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आल्याने कुंभारवळण येथे नागरिकांच्यात घबराट निर्माण झाली आहे। धन्यवाद।